आज आपण बघणार आहे कोबी पनीर पराठा। कोबीचा पराठा हा आपण जनरली करतोच, पण जरा वेगळा असा पनीर मिक्स पराठा एकदम टेस्टी कसा बनवायचा ते मी आज आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की ही रेसिपी शेअर करा। मी इथे कोबी अर्धा किलो खिसून घेतलेला आहे आणि कांदे सुद्धा 2 खिसून घेतलेले त्यासोबत। तर या कोबी मधलं मी एक कॉटनचं कापड घेऊन सगळं पाणी व्यवस्थित काढून घेणार आहे। कोबी खिसला की तो एकदम खूप असं पाणी निघतं त्याच्यामधनं, चिरल्यावर एवढं निघत नाही पण खिसल्यावर जास्त निघतं। तर हे असं कॉटनच्या कपड्यामध्ये मी पाणी सगळं एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे। एकदम कोरडा करायचा आहे कोबी आपल्याला। कोबी आणि कांदा एकत्र मिक्सच घेतलेला आहे मी। अशा पद्धतीने पूर्ण पिळून पाणी बाजूला काढायचे आणि हे पाणी आपण कोबीला जो स्टफिंग साठी आपण जे पीठ मळणार आहे ते मळण्यासाठी आपण त्याचा वापर करणार आहे। हे बघा एवढं कोरडं मी होईपर्यंत याच्यातलं पाणी काढलेलं आहे। तर यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे। त्यासाठी मी पराठ्यासाठी आपण करतो ती हिरवी चटणी सुरुवातीला करून घेऊया। मिरच्या भाजून घेतले, जिरा आणि कोथिंबीर, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये 1 वाटी डाळीचं पीठ घालायचं। डाळीचं पीठ घातल्यावर पराठ्याला कलर छान येतो म्हणून आपण थोडंसं डाळीचं पीठ घालायचं। ओवा टाकायचा अर्धा चमचा, असा हातावर क्रश करून ओवा आपल्याला टाकायचा त्याच्यावरती आणि त्यानंतर मग आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय। मीठ ही टाकायचं आपल्याला याच्यामध्ये, 1 चमचा तीळ, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून पीठ मळून घ्यायचंय। पीठ फार पण सैल मळायचं नाही आणि अगदी घट्ट मळायचं नाही, मध्यम असा गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा। आपण जे पाणी कोबी आणि कांदा मधून काढलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळणार आहे। पण पराठ्याची चव आपल्याला छान लागेल आणि हे वेस्टेज सुद्धा आपल्याला हे असं नाही टाकून द्यायचं, त्याचा पाण्याचा आपल्याला उपयोग होईल अशा पद्धतीने करायचे। असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आणि आपण आता याच्यामध्ये स्टफिंग तयार करून घेऊ। 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 100 ग्रॅम पनीर खिसून घेतले मी इथे, आमचूर पावडर घातलेली अर्धा चमचा, तुमच्याकडे नसली तर नाही घातली तरी चालेल, गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि जी चटणी मी हिरवी बनवून घेतलेली आहे ही चटणी आपल्या आवडीनुसार तिखट वापरायचं आहे, मीठ, कोथिंबीर थोडीशी बारीक चिरून टाकायची कोथिंबीर आणि हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। स्टफिंग सगळीकडे व्यवस्थित तिखट मीठ लागलं पाहिजे आणि हे मिश्रण एकजीव झालं पाहिजे। अशा पद्धतीने आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचंय। याचा गोळा बनायला लागलाय बघा आणि कणकेची एक गोळा घेऊन पुरणाची पोळी कशी आपण भरतो त्या पद्धतीने आपल्याला हे भरून त्याचा पराठा लाटून घ्यायचाय। पराठा लाटताना हलक्या हातानेच लाटायचंय, खूप असा प्रेस करून नाही लाटायचा। तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पराठा लाटू शकता। इथे गोल करणार आहे, काही जण त्रिकोणी सुद्धा करतात। तर असा हा पराठा लाटून आपल्याला गरम तव्यावरती शेकून घ्यायचा आहे। थोडस तेल किंवा तूप किंवा बटर लावू शकता तुम्ही, लावून त्याला भाजून घ्यायचा दोन्ही बाजूनी, छान फुगतो हा।
शिवाय हेल्दी सुद्धा आहे। हे बघा अशा पद्धतीने आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे। मस्त फुगलाय। तर हा पराठा आपण नक्की ट्राय करा। आपण वेगवेगळ्या प्रकारचे पराठे करतच असतो, तर कोबीचा हा पराठ्याचा प्रकारही आपण नक्की करून बघा। आणि व्हिडिओ आपला हा आवडला तर मित्रमैत्रिणींसोबत आपल्या नक्की शेअर करा। चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवनवीन रेसिपीज आपल्याला मिळतील। सबस्क्राईबच्या समोर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। चला तर मग भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।